नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये आज आपण गाजरची बर्फी बनवणार आहे. नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये आज आपण गाजरची बर्फी बनवणार आहे. तर चला आता आपण बघूया याला कसं बनवायचं. तर मी इथे हे बघा 1 किलो गाजर घेतलं होतं. त्याला आता मी स्वच्छ धुवून घेतलंय आणि असं किसून घेतलंय त्याला बारीक. इथे एक ॲल्युमिनियमची कढई घेतली आहे. त्यात आता मी एक मोठा चमचा तूप टाकणार आहे. आता त्यामध्ये हे बघा मी किसलेलं गाजर टाकणार आहे. आता तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये गाजर टाकलंय. आता मी याला व्यवस्थित असं हलक्या हाताने तुपामध्ये परतून घेणार आहे. आपल्याला याला आता व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. आपण त्याला व्यवस्थित तुपामध्ये परतलं तर त्याचा कलर बदली होत नाही आणि आपल्याला कोणताही कलर वापरायची पण गरज लागत नाही. आता तुम्ही बघू शकता माझ्या गाजरचा थोडा कलर बदली होत आलाय. आता हे बघा ह्याला मी व्यवस्थित तुपामध्ये परतून घेतलंय. मी इकडे एक पॅन घेतलाय आणि त्यामध्ये मी हा 2/3 कप रवा टाकणार आहे. त्याला मी आता व्यवस्थित भाजून घेणार आहे. आता हे बघा तुम्ही बघू शकता आपल्या गाजरला इथे पाणी सुटलंय. ते पूर्ण पाणी आपल्याला आटवून घ्यायचंय. आपल्याला त्याला सतत परतत राहायचंय. आता इथे तुम्ही बघू शकता पाणी आपलं पूर्ण इथे सुकलेलं आहे. आता मी त्यात अर्धा लिटर दुधाचा वापर करणार आहे. कारण मी 1 किलो गाजर घेतलं होतं आणि मी इथे कोमट दुधाचाच वापर केलाय. दुधामध्ये आता आपल्याला गाजर व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता रवा आपला भाजून झालेला आहे. आपल्याला त्याला अधूनमधून परतत राहायचं आहे. ही आपली गाजरची बर्फी खूपच खायला छान लागते, म्हणून तुमच्याबरोबर आज ही मी रेसिपी शेअर करते. तुम्ही पण याला नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली. बघू शकता आपलं दूध पूर्ण आटून गेलंय. त्यात आता मी 1 वाटी साखर घालणार आहे. तिला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपली साखर पण वितळली आहे आणि त्याला परत पाणी सुटलंय. तर आपल्याला आता हे पण पाणी पूर्ण आटवून घ्यायचंय. मी त्यात 1 चिमटी मीठ टाकणार आहे, कारण कोणतीही गोड वस्तू बनवताना त्यामध्ये आपण मीठ टाकलं त्याची चव खूपच वाढते. आता इथे मी हा रवा भाजून घेतला होता तो टाकणार आहे आणि त्याला पण आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. झाकण ठेवणार आहे जोपर्यंत आपला रवा फुलत नाही तोपर्यंत. आता तुम्ही आपला रवा पूर्ण फुललाय. आता त्यात मी अर्धा चमचा इलायची पावडर टाकणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता मी इथे माव्याचा वापर नाही करत आहे, मी इथे मिल्क पावडरचा वापर करते. आणि आता मी त्यामध्ये मिल्क पावडर टाकणार आहे. मी इथे 100 ग्राम मिल्क पावडर घेतली होती. तुमच्याकडे अगर मावा असेल तर तुम्ही त्यामध्ये मावा पण टाकू शकता. आता हे बघा माझ्याकडे हा मावा एसेन्स आहे. त्याच्यामध्ये आता मी याच्यामध्ये 4 ड्रॉप्स टाकणार आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. आता हे बघा याच्यामध्ये मी 4 ड्रॉप मावा एसेन्सचे टाकणार आहे. हे तुम्हाला कुठच्याही मार्केटमध्ये भेटू शकतं. आता त्याला आपण व्यवस्थित परतून घेणार आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप टाकणार आहे. तूप टाकल्यामुळे आपल्या बर्फीला शायनिंग येते. बघू शकता आपली गाजर मावा बर्फी तयार आहे. तर आता इकडे हे बघा मी असा एक ट्रे घेतलाय आणि त्याला पूर्ण ग्रीस करून घेतलंय तूप लावून. आता मी त्याला एका ट्रे मध्ये टाकून घेते आणि त्याला आपल्याला व्यवस्थित सेट करायचंय. तुमच्याकडे अगर ट्रे नसेल तर तुम्ही ताटामध्ये पण करू शकता. आता हे बघा तुम्ही बघू शकता मी याला असं व्यवस्थित करून घेते. आता हे बघा एका वाटीवरती मी तूप लावून घेतलंय. आता त्या वाटीने मी याला व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहे. आता हे बघा याला मी असंच 1 तासासाठी साईडला ठेवून देणार आहे. थोडी पिस्ताची कतरण टाकणार आहे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट असेल ते तुम्ही टाकू शकता. काजूचे पण असे बारीक तुकडे करून तुम्ही त्यावर टाकू शकता. आता तुम्ही बघू शकता ही आपली बर्फी तयार आहे. आता मी त्याला कट करून घेणार आहे.
तर जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.